सांधे किरकिर करत आहेत का? हे सांध्यांच्या ठिकाणी असलेलं लुब्रिकेशन कमी झाल्याचं लक्षण आहे. त्या शरीरातील वातदोष वाढल्याचं लक्षण. ह्यासाठी तुम्ही रात्री झोपताना 1 चम्मच तूप गरम दुधासोबत सेवन करा. तूप हे सांध्यांच्या ठिकाणी लवचिकपणा आणण्यासाठी मदत करतं, त्या ठिकाणचं लुब्रिकेशन वाढवतं, सांध्यांच्या ठिकाणी येणारा जो आवाज आहे तो कमी करतो आणि सांध्यांना फ्लेक्झिबल करतं. तुमचा रोजचा आहार आहे त्यामध्ये फास्ट फूड किंवा कोरडे अन्न किंवा थंड अन्न पदार्थ ह्यांचं सेवन बंद करा, कारण की त्यामुळे शरीरातील स्नायूंच्या ठिकाणी असलेला कोरडेपणा हा वाढतो. तर अशा प्रकारे सोप्या जे घरगुती उपाय आहेत ते केल्यामुळे तुमचे सांधे हलके आणि सायलेंट राहतील.